नमस्कार, आरोग्य संदेश या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. फ्रेंड्स, सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत आणि हवामान बदलामुळे अनेक व्यक्तींना सर्दी, ताप, खोकला, घसा दुखणे आणि अंगदुखी या समस्या जाणवतात. अशा या समस्या घर बसल्या सहजरित्या नाहीशा करण्यासाठीचा अत्यंत गुणकारी असा उपाय आज आपण पाहणार आहोत. फ्रेंड्स, हवामान बदलामुळे, पावसात भिजल्यामुळे किंवा इतरही अनेक कारणांमुळे सर्दी, ताप, खोकला, छातीत कफ जमा होणे, वारंवार आजारी पडणे अशा समस्या निर्माण होतात. अशा या समस्या लक्षणे दिसतात. जर आपण काही घरगुती उपाय केले तर या समस्यांपासून आपण सहजरित्या आपली सुटका करू शकतो. चला तर मग पाहूया असा हा बहुगुणी उपाय. तत्पूर्वी फ्रेंड्स, माझ्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि समोरील बेललाही क्लिक करा, कारण असेच नवीन व्हिडिओ रोज तुम्हाला घर बसल्या पाहता येतील. तर फ्रेंड्स, या उपायासाठी आपल्याला लागणार आहेत मिरे. ही काळी मिरी प्रत्येक घरामध्ये सहजरित्या उपलब्ध असतात. नसल्यास कोणत्याही किराणा मालाच्या दुकानावर आपल्याला सहजरित्या आणि कमी किमतीमध्ये उपलब्ध होतात. अशी ही मिरे आपल्याला या ठिकाणी लागणार आहेत. सर्वप्रथम या काळी मिरीची अगदी बारीक पावडर आपल्याला बनवून घ्यायची आहे. ही पावडर तुम्ही मिक्सरच्या सहाय्याने खलबत्त्यात कशाही प्रकारे बारीक करू शकता. मी या ठिकाणी खलबत्त्यात बारीक करत आहे. फ्रेंड्स, यासोबतच आपल्याला दुसरा घटक लागणार आहे, तो म्हणजे दालचिनी. फ्रेंड्स, ज्या व्यक्तींना अगदी थोड्याफार प्रमाणात सर्दी झाल्यानंतर लगेच छाती भरून येते, अशा व्यक्तींनी अगदी थोड्या प्रमाणात ही दालचिनी ॲड करायची आहे. इतर व्यक्तींनी ही दालचिनी ॲड नाही केली तरीही चालेल. मी यामध्ये अगदी थोडीशी दालचिनी ॲड करत आहे. फ्रेंड्स, दालचिनीमुळे देखील आपल्या छातीत जमा झालेला कफ अगदी सहजरित्या आणि पटकन बाहेर टाकण्यासाठी याची मदत होते. तसेच मिरे देखील सर्दी, खोकला, ताप, घसा दुखणे, घशातील इन्फेक्शन, अंगदुखी तसेच इतरही समस्या सहजरित्या नाहीशा होतात. अशी ही काळी मिरी आणि दालचिनीची अगदी बारीक पावडर आपल्याला या ठिकाणी बनवून घ्यायची आहे. अशा प्रकारे फ्रेंड्स, तुम्ही पाहू शकता अगदी बारीक अशी ही पावडर आपली या ठिकाणी तयार झालेली आहे. अचानक डोकेदुखीचा त्रास होत असल्यास हीच चिमूटभर पावडर जर काळ्या चहामध्ये टाकून आपण पिली तर डोकेदुखीचा त्रास देखील नाहीसा होतो आणि अगदी कमी वेळेत आपल्याला फ्रेश देखील वाटते. आता फ्रेंड्स, ही तयार पावडर साधारणपणे 1 छोटा चमच आपल्याला घ्यायची आहे. आता या पावडरमध्येच आपल्याला तिसरा घटक ॲड करायचा आहे, तो म्हणजे हळद. फ्रेंड्स, हळद ही अँटीबॅक्टेरियल असल्यामुळे आपल्या शरीरातील बॅक्टेरिया नाहीशा करण्यासाठी किंवा बाहेर टाकण्यासाठी या हळदीचा खूप चांगल्या प्रकारे उपयोग होतो. अशी ही चिमूटभर हळद आपल्याला यामध्ये ॲड करायची आहे. यासोबतच चौथा आणि अतिशय महत्त्वाचा घटक म्हणजेच मध आपल्याला या ठिकाणी लागणार आहे. 1 चमच मध आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे. आता हे मिश्रण चांगल्या प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे फ्रेंड्स, हे तयार मिश्रण दिवसभरात 2 वेळेस म्हणजेच सकाळी 1 चमच आणि रात्री 1 चमच अशा प्रमाणात आपल्याला घ्यायचे आहे. 3 वर्षानंतरच्या मुलांपासून वृद्ध व्यक्तींपर्यंत हा उपाय गुणकारी असून लहान मुलांसाठी अर्धा चमच किंवा वयोमानानुसार हे प्रमाण कमी जास्त करावे. अशा प्रकारे फ्रेंड्स, सर्दी, ताप, खोकला, घशातील खवखव आणि अंगदुखी, छातीत जमा झालेला कफ नाहीसा होण्यासाठी नक्कीच मदत होईल. अशा प्रकारे फ्रेंड्स, हा उपाय करा आणि घर बसल्या आपल्या या समस्या सहजरित्या नाहीशा करा. माहिती आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.